हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू आवर चॅनल DS ब्युटी टिप्स. फ्रेंड्स, आज आपण छान अशी 2 कलरमधली बनारसी सिल्क साडी कशा पद्धतीने नेसू शकतो, अगदी व्यवस्थित आणि प्लेट्स वगैरे बघू शकता तुम्ही छान अशा अगदी परफेक्ट दिसत आहेत. तर अशा पद्धतीने आपण साडी कशा प्रकारे नेसायची हे मी तुमच्याशी शेअर करते. चला बघूया. प्रथम आपण साडी नेहमीप्रमाणे अशा पद्धतीने खोचून घ्यायची. आपल्या उजव्या साईडून स्टार्ट करून पूर्ण गोल पाठीमागून परत पुढे यायचं आहे. अशा पद्धतीने परत उजव्या बाजूपर्यंत खोचून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्या साडीचा जो दुसरा भाग आहे, जो पदराचा भाग आहे, तो हातामध्ये घ्यायचा अशा पद्धतीने उलगडून आणि डाव्या बाजूने मागे गोल फिरवून परत उजव्या बाजूने पुढे घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने माझ्या साडीचा पदर आहे. तर तो मी आता साईड पिनसाठी त्याच्या प्लेट्स बनवते. माझी ही जी पद्धत आहे साईड पिन करण्याची ती मला सोपी जाते, त्यामुळे मी नेहमी अशा पद्धतीनेच प्लेट्स बनवते. तर मला जेवढा पदर हवा आहे किंवा माझ्या पदराची जेवढी उंची हवी आहे त्यानुसार आणि पदराचा जो काठ आहे त्याच्या रुंदीनुसार मी माझ्या प्लेट्स बनवून घेत आहे. तर मी अशा पद्धतीने अरेंज करून प्लेट्स व्यवस्थित अरेंज करून खांद्यावर माझ्या टाकून पिनअप करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ज्या उरलेल्या पुढच्या प्लेट्स आहेत समोरच्या साईडला येणार आहेत, तर त्या देखील मी व्यवस्थित अरेंज करते. आणि त्याच्यानंतर जो पदराचा आतील काठ आहे तो असा पुढे घ्यायचा आहे. आणि इथे मी पुन्हा एकदा, जर आपण काठपदराची जर साडी असेल तर त्या साडीसाठी नेहमी जो काठ असतो, हा जो मी हात लावलेला आहे तो जो काठ आहे तो असा तिरका घेतला की तो खूप सुंदर दिसतो. आणि मी अशा प्रकारे इथे अशा छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घेत आहे. तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने आपण आपला लुक छान तयार करू शकतो. तर अशा पद्धतीने मी या प्लेट्स तयार करून घेते आहे. आपल्याला जास्त प्लेट्स नाही पाडायचे आहेत, इथे 3 ते 4 पुरेशा होतात. तर अशा पद्धतीने मी प्लेट्स पाडून इथे सेफ्टी पिनने सिक्युअर करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपली जी उरलेली साडी आहे उजव्या बाजूची, त्याच्या मी आता नेऱ्याच्या प्लेट्स करून घेते आहे. ही साडीचं फॅब्रिक जाड आहे पण फुगत नाही, साडी अतिशय सॉफ्ट आहे आणि त्यामुळे जे प्लेट्स वगैरे तुम्ही बघू शकता अगदी एकसारख्या सुंदर झालेल्या आहेत. आणि या प्लेट्स देखील मी आता एकामागोमाग एक अशा प्रकारे अरेंज करून घेते. आणि वरच्या बाजूच्या देखील ज्या काही प्लेट्सच्या वरचे काठ आहेत ते देखील आपण थोडेसे पायऱ्यांप्रमाणे तिरके लावून घ्यायचे. अगदी खाली मग वर, मग वर, मग वर अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने मी प्लेट्स देखील अरेंज करून घेत आहे. थोडं झटकून घ्यायच्या प्लेट्स, म्हणजे खालीपर्यंत व्यवस्थित बनतात. आणि ही माझी फेवरेट साडी आहे, कारण ह्यामध्ये 2 कलर असल्यामुळे मला ती खूप आवडते. निळ्यांचा कलर वेगळा आणि बाकीच्या साडीचा कलर वेगळा. हे खूप छान दिसतं. अशा पद्धतीने माझी साडी अगदी परफेक्टली नेसून तयार झालेली आहे.